Hi friends, today we will see a concept of a magnetism from physics. What is a magnetism? It is a natural phenomenon by which attraction in some bodies or a repulsion in some bodies is visible. मॅग्नेटिझम म्हणजेच चुंबकत्व. चुंबकत्व म्हणजे नेमकं काय? तर चुंबकत्व हा असा एक नैसर्गिक प्रकार आहे किंवा घटना आहे की ज्याच्यामुळे दोन बॉडीजमधलं अट्रॅक्शन किंवा रिपल्शन आपल्याला दिसून येतं. तर आपण जरा मॅग्नेटिझमची हिस्ट्री पाहूया. हिस्ट्री म्हणजे नेमकं काय? तर याचा शोध कधी लागला, कधीपासून या गोष्टी माणसाला माहीत आहेत. इन 121 AD, Chinese people knew that when an iron rod bring near to the lodestone or any natural magnet, it acquire the property of a magnet and it retain also. So they knew this phenomena in 121 AD, but by the 12th century they used the lodestone compass for a navigation. By 12th century, European people also knew about this phenomena. This is all about history of a magnetism. म्हणजेच काय? तर इसवी सन 121 मध्ये सुद्धा चायनीज लोकांना मॅग्नेटिझम म्हणजे चुंबकत्व ही कन्सेप्ट माहिती होती. 12व्या शतकापासून त्यांना त्याचा वापरही करता आला. तर युरोपियन लोकांनाही 12व्या शतकामध्ये ही कन्सेप्ट माहिती होती. सो व्हॉट वी नो द कन्सेप्ट बट द सायन्स बिहाइंड दॅट कन्सेप्ट वॉज नॉट नोन. 19व्या शतकात त्या मागचं सायन्स हे शोधलं गेलं. In 1819, Dutch scientist Hans Christian Ørsted showed the connection between electrical and magnetical phenomena. म्हणजेच काय? 19व्या शतकापर्यंत आपल्याला ही कन्सेप्ट माहिती होती पण त्याच्या मागचं सायन्स माहिती नव्हतं. 1819 मध्ये डच सायंटिस्ट यांनी इलेक्ट्रिकल आणि मॅग्नेटिक फिनॉमिना यांच्या दोघांमधला संबंध दाखवून दिला. तर 1831 मध्ये इंग्लिश सायंटिस्ट मायकल फॅराडे suggested the concept of magnetic field, which is the most important concepts of the physics. Magnetic field बरोबरच इलेक्ट्रोमॅग्नेटिझम ही एक कन्सेप्ट मांडली. ती कन्सेप्ट आपण पुढे गेल्यावर डिटेलमध्ये पाहू. The topics: types of a magnet and its properties, single and double touch magnet, magnetic induction, ferro, para and diamagnetic substances, lines of force and its properties, and neutral points. हे जे काही पॉइंट्स आहेत या पॉइंट्सबद्दल आज आपण थोडीशी चर्चा करूयात. फर्स्ट वी विल सी व्हॉट इज अ मॅग्नेट. Magnet is a substance which possesses the property of attracting small pieces of iron, steel, cobalt, nickel. Such a substance is called a magnet. It can be distinguished as follows. One, natural magnet, and second is the artificial magnet. Now we will see what is a natural magnet. The magnets found in a nature are called a natural magnet. They are found in a quite irregular and odd shape. Example of natural magnet is a lodestone. The chemical formula for this lodestone is Fe3O4. तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का की नॅचरल मॅग्नेट किंवा मॅग्नेटिझम पहिल्यांदा कसा शोधला गेला? खरं तर याचा शोध एका मेंढपाळाने लावलाय. तो मेंढपाळ कायम मेंढ्यांना घेऊन चरायला जात असे, एका टेकडीवर जात असे. त्याच्या हातात एक स्टील किंवा आयर्नचा बार असायचा. नेहमी मेंढपाळांकडे आपण तो पाहतोच. तर काय झालं एक दिवशी की तो बार एका दगडाला चिकटून बसला. तर त्याला कळेनाच की हे काय झालं. इतर वेळी आपण अनेक दगडांवरती हा बार ठेवतो पण तेव्हा कधीच हा बार कोणत्याच दगडांना चिकटत नाही, पण या दगडाला का चिकटला? तर अशा प्रकारे या मॅग्नेटिझमचा शोध लागत गेला. आणि मॅग्नेटिझम हे नाव कुठून आलं बरं? हे नाव आलं ग्रीक सिटीवरून की ज्याचं नाव आहे मॅग्नेशिया. या मॅग्नेशिया या सिटीजवळ अनेक नॅचरल मॅग्नेट सापडले म्हणून या कन्सेप्टला मॅग्नेटिझम असं म्हटलं गेलं. आता आपण पाहूयात आर्टिफिशियल मॅग्नेट. द पीस ऑफ अ स्टील ऑर आयर्न टू विच द प्रॉपर्टीज ऑफ अ लोडस्टोन हॅव बीन इम्पार्टेड इज कॉल्ड आर्टिफिशियल मॅग्नेट. नॅचरल मॅग्नेट असताना आर्टिफिशियल मॅग्नेट तयार करण्याची गरज काय? तर नॅचरल मॅग्नेटची स्ट्रेंथ ही खूप कमी असते की ज्याच्यामुळे अनेक गोष्टी साध्य नाही होऊ शकत. आपण का होऊ शकत नाही किंवा कोणत्या गोष्टी साध्य होऊ शकत नाहीत हे पुढे पाहूयातच. म्हणून आर्टिफिशियल मॅग्नेटची गरज वाटली आणि म्हणून अनेक पद्धती निर्माण केल्या गेल्या की ज्याच्यामुळे आर्टिफिशियल मॅग्नेट तयार केले. सो नाव वी विल सी टाइप्स ऑफ अ कॉमन आर्टिफिशियल मॅग्नेट. फर्स्ट वन इज अ बार मॅग्नेट. आपण आकृतीत पाहतोय
की एक बार आहे ज्याचे क्रॉस सेक्शन्स दोन्ही बाजूचे हे युनिफॉर्म आहेत. सो बार मॅग्नेट इज ए युनिफॉर्म क्रॉस सेक्शनल बार. इट आयदर बी रेक्टँग्युलर और सर्क्युलर. नेक्स्ट वन इज अ हॉर्सशू मॅग्नेट. आपल्याला आकृतीत हॉर्सशू मॅग्नेट कसा दिसतो हे पाहतोय आपण, म्हणजेच त्याला मराठीत नालाकृती चुंबक असं म्हटलं जातं. पुढचं आहे निडल मॅग्नेट. निडल म्हणजे काय? सुई. सुई चुंबक, सुईच्या आकाराचा दिसणारा चुंबक की जो मध्ये ब्रॉड आहे आणि दोन्ही बाजूला निमुळता आहे. त्याचीच आणखीन एक आकृती पाहूयात. यात पहा की निडल मॅग्नेट हा एका स्टँडवरती बसवलेला आहे. याचा उपयोग दिशादर्शक म्हणूनही केला जातो. हा पहा निडल मॅग्नेट कंपास. याला मॅग्नेटिक कंपास म्हणतात की जो आपण दिशादर्शक म्हणून वापरतो. त्याच्यात निडल मॅग्नेट यूज करतात. आणखीन एक प्रकार आहे आर्टिफिशियल मॅग्नेटचा, तो आहे इलेक्ट्रोमॅग्नेट्स. इलेक्ट्रोमॅग्नेट्स कॅन बी मेड ऑफ अ डिझायर्ड कपॅसिटी. These are used when a very intense magnetic field is required. The magnetic field in the electromagnet is produced by the flow of electric current. The magnetic field disappears when the current ceases. आपल्याला नावावरूनच लक्षात येते पहा, इलेक्ट्रो आणि मॅग्नेट या दोन्हींचा एकत्र करून असा हा शब्द तयार केलेला आहे. सो द मॅग्नेटिझम इन दॅट बार और अ सबस्टन्स इज इफेक्ट ऑफ अ इलेक्ट्रिसिटी. म्हणजे मॅग्नेटिक फील्ड केव्हा निर्माण होईल त्या मॅग्नेटिक सबस्टन्समध्ये, जेव्हा इलेक्ट्रिक करंट फ्लो होईल. तेच आपण इथं सांगितलेलं आहे. दीज इलेक्ट्रोमॅग्नेट्स आर युज्ड इन अ व्हेरियस होम अप्लायन्सेस. एक्झाम्पल ब्लेंडर, वॉशर, ड्रायर, रेडिओ, रेफ्रिजरेटर, डोअरबेल इत्यादी गोष्टी आपण घरात कायम पाहतो. याच्यामध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटच वापरलेला असतो. नाउ विल सी प्रॉपर्टीज ऑफ अ मॅग्नेट. अट्रॅक्टिव्ह प्रॉपर्टी ऑफ अ मॅग्नेट. If we bring a magnet close to many objects, some of them get attracted towards it. आता एक आपण साधा असा प्रयोग करूया. एक बास्केट घ्या, त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी ठेवूयात. फॉर एक्झाम्पल पेपर क्लिप, की, पेपर पीसेस, वूड पीसेस एक्सेट्रा. नाउ ब्रिंग magnet close to this basket. What we can see, some of them get attracted towards the magnet and some of not. Paper clip get attracted, key get attracted, paper piece no, it will not attract toward the magnet. Wood piece also will not attract toward the magnet. So from this we get some new concepts. Concept of a magnetic material. ती concept काय आहे? Magnetic material म्हणजे काय? चुंबकीय पदार्थ. Substances which are easily attracted by the magnets are called magnetic material. For example, steel, iron, nickel and cobalt. These substances get attracted towards the magnet. So these are magnetic materials. Now we can see one more class, non-magnetic material, as we have seen in our experiment that substances which are seen not to be attracted by the magnets, example wood, plastic, paper pieces, etc. आता आणखीन एक प्रयोग करायचा का? पोल ऑफ अ मॅग्नेट ही आपल्याला एक नवीन कन्सेप्ट पाहिजे. खरं तर हा प्रयोग तुम्ही शाळेमध्ये सुद्धा केला असेल. समजा एखादा बार मॅग्नेट आपण आयर्न फिलिंग्स असलेल्या प्लेटमध्ये ठेवला. द रिजन नियर एंड्स तिकडे जास्त आयर्न फिलिंग्स अटॅच होतात, मधल्या भागात त्या मनाने कमी आयर्न फिलिंग्स अटॅच होतात. सो द रिजन नियर एंड्स ऑफ द मॅग्नेट वेअर अट्रॅक्शन इज अ मॅक्झिमम इज कस्टमरली नोन ॲज पोल. सो अट्रॅक्टिव्ह प्रॉपर्टीवरून आपल्याला 3 नव्या गोष्टी कळाल्या. एक मॅग्नेटिक मटेरियल म्हणजे काय, 2 नॉन मॅग्नेटिक मटेरियल काय, आणि 3 पोल ऑफ अ मॅग्नेट. नाव we'll go towards the next property, that is directive property of a magnet. If we suspend a magnet freely in air, suppose एका स्ट्रिंगला आपण एक मॅग्नेट फ्रीली सस्पेंड केलं तर काय होतं? It will align itself to the north-south direction of Earth. So, a freely suspended magnet will set itself always pointing the Earth's north-south direction. This is known as directive property of a magnet. तर म्हणजे काय, आपण एखादा मॅग्नेट बार आहे, दोऱ्याने एखाद्या स्टँडला अडकवला तर तो नेहमी पृथ्वीच्या उत्तर दक्षिण दिशेला पॉइंट करतो. So the pole pointing north direction is known as a north pole and the pole pointing south direction is known as a south pole.
Now we'll see third property, like poles repel and unlike poles attract. एक प्रयोग बघू आपण. हे आहे नीडल मॅग्नेट. नीडल मॅग्नेटला दोन पोल्स आहेत दिसते आपल्याला, एक N आणि एक S. सपोज we bring a bar magnet near to this pole with S pole pointing towards the N pole of that needle. Then what will happen? The S and N pole will attract each other. So there is an attraction between unlike poles. Similarly, if we bring N pole of a bar magnet towards the S pole of a needle, then the needle point moves away. So like poles repel. सो याच्यातून आपल्याला काय कळलं की लाईक पोल्स एकमेकांपासून दूर जातात तर अनलाईक पोल्स एकमेकांना अट्रॅक्ट करतात. नाउ विल गो फॉर फोर्थ प्रॉपर्टी, पोल्स एक्झिस्ट इन पेअर्स. सो आपण नवीन प्रॉपर्टी पाहतोय की ज्याच्यात आपल्याला असं दिसेल की बार मॅग्नेटला कायम दोन पोल असतातच. आपल्याला माहिती आहे की बार मॅग्नेटला दोन पोल असतात, एक N पोल आणि एक S पोल. इफ वी कट अ बार मॅग्नेट, then we'll get two pieces of a magnet. Then each piece will have N and S pole. So there are two poles again. Whenever we cut the magnet, the product magnet will have two poles again. One will be S and one will be N. No matter how small the bar magnet or any magnet is, it will have two poles. That is, poles exist in pairs. So जेव्हा जेव्हा आपल्याला बार मॅग्नेट किंवा कोणताही मॅग्नेटचा प्रकार असेल तो आपण कितीही वेळा कापला, कितीही छोटा केला तरी त्याला दोन पोल हे असणारच आहेत, एक N पोल आणि एक S पोल. हे झालं मॅग्नेटिक प्रॉपर्टीज बद्दल. आता आपण एका नवीन कन्सेप्टकडे जाऊया, मॅग्नेटिक इंडक्शन. मॅग्नेटिक इंडक्शन is the phenomena of a temporary magnetization of a magnetic substance under the influence of magnet. मॅग्नेटिक इंडक्शन नेमकं कसं होतं याच्यासाठी आपण आणि त्याच्या प्रॉपर्टीज काय याच्यासाठी आपण दोन प्रयोग पाहूयात. दिस इज टू डेमॉन्स्ट्रेट मॅग्नेटिक इंडक्शन. बघा याच्यात काय दिसते आपल्याला आकृतीत की स्टँडला एक बार मॅग्नेट अडकवून ठेवलेला आहे. त्याचा S पोल हा खालच्या बाजूला आहे तर N पोल हा वरच्या बाजूला आहे. आता एखादी टाचणी आपण जर या बार जवळ नेली तर काय होईल, ती त्या बारला चिकटून बसेल आणि बाजूला आपल्याला दोन अशा गोष्टी दिसतात, N आणि S असं काहीतरी लिहिलंय. सो N डिनोट्स N पोल अँड S डिनोट S पोल. आता आणखीन एखादी जर आपण टाचणी आणली तर ती पुन्हा त्या टाचणीला चिकटते. म्हणजे काय तर पहिली टाचणी ही मॅग्नेट सारखी बिहेव करते. सो दॅट पिन has acquired the magnetic properties due to the bar magnet. So this will tell us that pin is become now magnet. ती पिन जी आहे ती मॅग्नेटिक प्रॉपर्टीमुळे आता मॅग्नेट सारखी बिहेव करते. सो ती दुसऱ्या पिनला अट्रॅक्ट करून घेते आणि दुसरी पिन पण त्याला चिकटते. आता तिसरी पिन पण त्याला चिकटली, चौथी पिन पण. तर नंबर ऑफ पिन्स त्या बार मॅग्नेटला चिकटलेल्या आहेत. याच्यावरून आपण त्या मॅग्नेटची स्ट्रेंथ सुद्धा काढू शकतो. तुम्ही एक प्रयोग घरी करून बघू शकता. दोन मॅग्नेट्स घ्या, वेगवेगळ्या लांबीचे घ्या किंवा वेगवेगळ्या स्ट्रेंथचे घ्या आणि त्याला अशी पिन्सची चेन तयार करा आणि कोणत्या मॅग्नेटला जास्ती पिन्स चिकटतात, कोणत्याला कमी चिकटतात याच्यावरून तुम्ही स्ट्रेंथ काढू शकता. ज्याला जास्त पिन्स चिकटतील तो जास्त स्ट्रेंथचा मॅग्नेट आणि ज्याला कमी चिकटतील तो कमी स्ट्रेंथचा मॅग्नेट. सो फ्रॉम दिस experiment we can demonstrate the magnetic induction in a pin due to bar magnet. आता आणखीन एक एक्सपेरिमेंट बघूया. To show that in a magnetic induction the opposite polarity is induced in the nearer end of the object. एक सॉफ्ट आयर्न पीस आहे की जो आपण एका स्टँड वरती ठेवलेला आहे. आता एक बार मॅग्नेट विथ पोलॅरिटी N and S N near to the end A of the soft iron piece, then what will happen? Some magnetism will induced in that iron piece, and what will be the polarities? The end A become S and end B become N pole. आता याच्यातून आपल्याला काय दिसतंय की आपण एक सॉफ्ट आयर्न पीस घेतला, त्याच्या दोन टोकांना A आणि B अशी आपण नावं दिली आहेत.
आपण एखादा बार मॅग्नेट जर त्याच्याजवळ आणला तर मॅग्नेटिक इंडक्शन होतं त्या सॉफ्ट आयन पीसमध्ये आणि त्या मॅग्नेटिक इंडक्शनमुळे त्याच्यामध्ये 2 पोल्स तयार होतात. तर एंड ए बिकम एस पोल अँड एंड बी बिकम एन पोल. हे आपण कशावरून प्रूफ करणार? सपोज आपण आणखीन एक मॅग्नेटिक निडल त्या बारच्या जवळ आणली तर आपल्याला आता काय दिसतंय की बी एंडच्या इथे आपण म्हणतो की एन पोल तयार झाला आणि आपण मॅग्नेटिक निडलचा एन पोलच त्या एन पोल जवळ आणलाय. सो वी नो दॅट द प्रॉपर्टी ऑफ मॅग्नेट दॅट लाईक पोल्स रिपेल इच अदर. सो इथे पण तसंच दिसायला पाहिजे. सो फायनली आपल्याला दिसणारी जी काही आकृती आहे ती पहा, दुसरी आकृती आहे की ज्याच्यात एक सॉफ्ट आयन पीस आहे, त्याच्याजवळ आपण आधीच आणलेला एक बार आहे की ज्याच्यात पोलॅरिटी एन आणि एस आहे, ज्याच्यामुळे त्या सॉफ्ट आयन पीसमध्ये ए एंड एस पोल झालाय आणि बी एंड एन पोल झालाय आणि त्याच्यानंतर त्याच्याजवळ आणलेली निडल आहे ती फिरली आहे आणि आता त्याचा निडलचा एस पोल हा सॉफ्ट आयन पीसच्या नॉर्थ पोलच्या डिरेक्शनमध्ये आहे. सो what we can demonstrate from this experiment that in magnetic induction the opposite polarity is induced in the nearer end of the object. कळलं की आपल्याला मॅग्नेटिक इंडक्शन 2 प्रकारे समजून घेता आलं. पहिल्या एक्सपेरिमेंटमध्ये आपण काय पाहिलं की आपण एका चुंबकाला टाचणी जोडली तर त्याच्यात मॅग्नेटिक प्रॉपर्टीज येतात आणि त्याच्यामुळे टाचण्यांची चेन तयार होते. आणि दुसऱ्या एक्सपेरिमेंटमध्ये आपण काय पाहिलं तर in magnetic induction the opposite polarity is induced in the nearer end of the object. आता मॅग्नेटिक इंडक्शन पाहिलं, मॅग्नेट म्हणजे काय पाहिलं, मॅग्नेटच्या प्रॉपर्टीज बघितल्या. तर आता आपण बघूया की मॅग्नेट तयार कसे केले जातात. आपण पाहिलं की आर्टिफिशियल मॅग्नेट्स वापरले जातात. तर ते मॅग्नेट्स तयार कसे केले जातात? नॅचरल मॅग्नेट्स नॅचरली आढळतात. उदाहरण आपण त्याचं बघितलं लोडस्टोन. पण आता आर्टिफिशियल मॅग्नेट कसे तयार केले जातात त्याच्या 1-2 पद्धती आपण बघूया. इथे आपण पाहणार आहोत सिंगल टच मेथड ऑफ मेकिंग मॅग्नेट. यालाच मराठीत एकस्पर्शी पद्धत असं म्हटलं जातं. आपण आकृती बघूया. या आकृतीत किंवा या एक्सपेरिमेंटमध्ये आपण काय करणार आहोत तर एक आयन पीस किंवा स्टील पीस, बारचा स्टील पीस घेतलेला आहे. त्याच्या 2 टोकांना ए आणि बी असं नाव दिलेलं आहे. नाव टेक बार मॅग्नेट and place the N pole of that magnet near the end A of that bar. Now stroke this magnet from A to the end B. Repeat this procedure for number of times. By keeping 2 things in the mind, that we will use the same pole every time and the direction is same. So काय केलं आपण? एक बार मॅग्नेट घेतला, एक सॉफ्ट आयन पीस और स्टील पीस घेतला, त्याला ए आणि बी अशी 2 नावं दिली. ए या टोकाला बार मॅग्नेटचा नॉर्थ पोल ठेवला आणि तो घासत घासत बी या एंडकडे नेला. आणि हीच प्रोसिजर आपण अनेक वेळा केली. 2 गोष्टी लक्षात ठेवून. एक गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळी जेव्हा आपण बार मॅग्नेट हा त्या पीसवरती घासू तेव्हा एकच पोल आपण वापरू. म्हणजे इथे आपण एन पोल वापरलाय, सो आपण नेहमी एन पोलच वापरू आणि त्याची दिशा सुद्धा बदलणार नाही. आफ्टर दिस प्रोसिजर, इफ वी ब्रिंग आयन फिलिंग्स नियर टू द आयन पीस ए बी, देन व्हॉट वी कॅन सी, आयन पीसेस या त्या बारला चिकटतात. या पूर्ण प्रोसिजर नंतर आपण काय पाहूयात की याच्यात मॅग्नेटिझम आलंय किंवा नाही, किंवा मॅग्नेटिक इंडक्शन झालंय किंवा नाही. तर हे कसं पाहणार आपण? तो हा जो काही बार आहे ए बी, हा जर आपण आयन फिलिंग्सच्या जवळ नेला तर त्या आयन फिलिंग्स याला चिकटतात. म्हणजे काय तर या बारमध्ये मॅग्नेटिझम आलेला आहे. हा बार मॅग्नेटाइज्ड झालेला आहे आणि त्याच्या पोलॅरिटीज काय झालेल्या आहेत ते आपल्याला तिथे दिसतंय बघा. एंड ए बिकम एन पोल अँड एन बी बिकम एस पोल. सो दिस इज सिंगल टच मेथड की ज्या मेथडनी आपण एक ए बी हा सॉफ्ट आयन पीस किंवा स्टील पीस हा मॅग्नेटमध्ये रूपांतरित केलेला आहे. आता डबल टच मेथड ही पण साधारण सारखीच मेथड, पण थोडासा फरक केलाय आपण. पूर्वीच्या मेथडमध्ये आपण काय केलं की तिथे एकच बार मॅग्नेट घेतला होता, इथे आपण 2 बार मॅग्नेट घेतलेत. नाव सेम वी हॅव टेकन ए पीस ऑफ अ स्टील और आयन
We have named that as a AB, as we can see it in a figure. And we have taken two bar magnets, S pole of one magnet and N pole of another magnet has been placed at the center of a bar and stroked to the respective end. म्हणजे काय, तर आपण दोन बार मॅग्नेट घेतले, एकाचा S पोल आणि एकाचा N पोल आपण त्या AB या पीसच्या सेंटरला ठेवला आणि ते दोन्ही बार मॅग्नेट रिस्पेक्टिव्ह एंड्सना घासत नेले. जशा डिरेक्शन्स आणि जशी आकृती आपल्याला दिसते त्या प्रकारे. तर काय होईल, तर मागच्याच पद्धतीप्रमाणे म्हणजे एकस्पर्शी पद्धतीमध्ये जसं गेलं तसंच, पण फक्त इथे दोन मॅग्नेट्स आहेत आणि दोन ठिकाणी ते आपण घासत नेतो. आणि मागच्या वेळी जे काही लक्षात ठेवलं तेच पुन्हा इथे, की पोल्स बदलायचे नाहीत आणि डिरेक्शनही बदलायची नाही. अँड रिपीट दिस प्रोसिजर फॉर नंबर ऑफ टाइम्स. Then again same thing will happen. AB will get magnetized, iron fillings will touch. We can say that iron piece or a steel piece AB is magnetized and त्याच्या polarities A end will become N pole and B end will become S pole. So ही झाली द्विस्पर्शी पद्धत. याच्या आधीची होती एकस्पर्शी पद्धत आणि ही आहे द्विस्पर्शी पद्धत. अगदी लक्षात ठेवण्याची सोपी गोष्ट म्हणजे जिथे आपण एक मॅग्नेट वापरतो ती एकस्पर्शी पद्धत, जिथे आपण दोन मॅग्नेट्स वापरले ती द्विस्पर्शी पद्धत. तर याच्यानंतर आपण मॅग्नेटिक सबस्टन्सचे प्रकार पाहू. फेरोमॅग्नेटिक, पॅरामॅग्नेटिक आणि डायमॅग्नेटिक सबस्टन्स असे तीन प्रकार पाडले जातात. सो नाव विल सी व्हॉट इज अ फेरोमॅग्नेटिक सबस्टन्स. द सबस्टन्स which is strongly attracted by a magnet is known as a ferromagnetic substance. These substances can be converted into magnet as well. म्हणजे काय, जे पदार्थ चुंबकाकडे आकर्षित होतात, खूप जास्ती प्रमाणात आकर्षित होतात, त्यांना फेरोमॅग्नेटिक सबस्टन्स किंवा फेरोमॅग्नेटिक पदार्थ असं म्हटलं जातं. त्याचे एक्झाम्पल्स काय आहेत, आयर्न, स्टील, कोबाल्ट अँड निकेल. Next one is a paramagnetic substance. Paramagnetic substance is weakly attracted by the magnet. ही थोड्याशा प्रमाणात मॅग्नेटकडे अट्रॅक्ट होतात. एक्झाम्पल्स काय आहेत, मँगनीज, प्लॅटिनम, ॲल्युमिनियम. खाली एक महत्त्वाचा नोट म्हणण्यापेक्षा एक महत्त्वाचा फरक आहे फेरोमॅग्नेटिक आणि पॅरामॅग्नेटिक मधला, तो दिलाय पहा. म्हणजे काय, फेरोमॅग्नेटिक हे पण मॅग्नेटकडे अट्रॅक्ट होतात, पॅरामॅग्नेटिक हे पण मॅग्नेटकडे अट्रॅक्ट होतात, पण त्यातला फरक काय आहे. Attraction observed in a ferromagnetic substance is 1 lakh to 1 million stronger than in paramagnetic substance. हे खूप महत्त्वाचं आहे. दोन्ही substance even if they get attracted towards the magnet, but the strength or by the proportion by which they get attracted is much different. Now we'll see what is a diamagnetic substance. Diamagnetic substance is very weakly repelled by the magnet. म्हणजे हे मॅग्नेटकडे अट्रॅक्ट नाही होत, तर ते रिपेल होतात. त्याचे एक्झाम्पल्स काय आहेत, बिस्मथ, झिंक, सिल्वर, कॉपर. हे झाले मॅग्नेटिक सबस्टन्सचे प्रकार. फेरोमॅग्नेटिक सबस्टन्स, पॅरामॅग्नेटिक सबस्टन्स आणि डायमॅग्नेटिक सबस्टन्स. आता आपण एका नवीन कन्सेप्टकडे जाऊया, मॅग्नेटिक फील्ड. व्हॉट इज अ मॅग्नेटिक फील्ड. Magnetic field is the property acquired by the space around the magnet where magnetic properties are observed. म्हणजे काय, आपण हे नेहमीच बघतो की आपण एखादा बार मॅग्नेट ठेवलाय, त्याच्या बाजूच्या क्षेत्रात जर आपण आणखीन एखादा बार मॅग्नेट ठेवला तर आयदर इट विल अट्रॅक्ट टू दॅट मॅग्नेट और इट विल रिपेल. किंवा एखादा मॅग्नेटिक सबस्टन्स ठेवला तर तो मॅग्नेटिक सबस्टन्स त्याच्याकडे आकर्षित होतो. तर म्हणजेच काय, these are magnetic properties. These are observed in space around the magnet. So the field, magnetic field is the property acquired by the space around the magnet where magnetic properties are observed. Magnetic field is graphically represented by the lines of force. आता magnetic field ही ग्राफिकली कशी दाखवली जाते, तर लाईन्स ऑफ फोर्सनी दाखवली जाते. लाईन्स ऑफ फोर्स म्हणजे काय किंवा त्या कशा दाखवल्या जातात हे आपण लगेचच पाहूयात. मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स. आपल्याला इथं काय दिसतंय की एक बार मॅग्नेट आहे आणि त्याच्या बाजूने अशा काळ्या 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 काहीतरी लाईन्स आहेत
आणि अशी काहीतरी गोल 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 चक्र तिथे ठेवलेली आहे. तर नेमकं काय आहे हे? हे बघा, हे तुम्ही घरी पण करून बघू शकता. एक बार मॅग्नेट घ्यायचा, त्याच्यावरती कार्डबोर्ड ठेवायचा आणि त्या कार्डबोर्डवरती काही आयर्न फिलिंग्स टाकायच्या आणि नुसता त्याला एक जरी टिचकी मारली तर त्या आयर्न फिलिंग्स एका विशिष्ट प्रकारात एकसंध होतात. त्या कशा होतात तर या आकृतीत आपल्याला जशा दिसत आहेत तशा प्रकारात त्या एकसंध होतात. या जे काही काळ्या काळ्या लाईन्स दिसत आहेत दीज आर मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स आणि वरती जे काही आपल्याला गोल गोल दिसतंय ना दोज आर मॅग्नेटिक निडल कंपास. त्याच्यामुळे आपल्याला त्या मॅग्नेटिक फील्डची डिरेक्शन पण कळतीये. सो दीज लाईन्स आर नोन ॲज मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स. दीज लाईन्स रिप्रेझेंट द नेचर and the strength of the magnetic field. Now we'll see properties of lines of force. आता आपण लाईन्स ऑफ फोर्स बघितल्या, मग त्याच्या काहीतरी प्रॉपर्टीज असेल ना, त्या कशा बिहेव करतात. सो these lines of force are closed and continuous curves. आपण बाजूला एक बार मॅग्नेटची आकृती दाखवली आहे आणि त्याच्या भोवती त्या लाईन्स ऑफ फोर्स दाखवलेल्या आहेत. त्याच्यावरून आपल्याला कळतंय पहिली प्रॉपर्टी काय आहे. these lines are closed and continuous curves. Second, the lines start from the N pole and terminate in the S pole of a magnet. It will always start from an N pole of a magnet and terminate in the S pole of a magnet. Third property, the tangent at any point on the line of a force gives the direction of a magnetic field at that point. म्हणजे त्या मॅग्नेटिक फील्डच्या लाईनवरती आपण कोणत्याही पॉइंटला जर टँजंट काढला तर तो टँजंट आपल्याला काय दाखवतो तर मॅग्नेटिक फील्डची डिरेक्शन. याच्या पुढची प्रॉपर्टी कोणती आहे. द लाईन्स नेव्हर इंटरसेक्ट वन अनादर. आपल्याला बाजूच्या आकृतीतही दिसतंय की त्या लाईन्स एकमेकांना आधीमध्ये कुठेच इंटरसेक्ट नाही झालेल्या दिसत आहेत. फक्त एका एंड कडून सुरू होतात दुसऱ्या एंडकडे संपतात. म्हणजे एन पोलकडून सुरू होतात आणि एस पोलकडे संपतात. सो these lines never intersect one another. आणि आपल्याला आणखीन काहीतरी दिसतंय त्याच्यात की these lines are crowded at the poles. So what that means, these lines are crowded at the poles where the magnetic strength is a maximum and they get separated at middle part where the magnetic field is lower as compared to the pole. This is the fifth property. Now sixth property is parallel and equidistant lines of force represent a uniform magnetic field. Sixth property काय आहे. Parallel and equidistant lines of force represent a uniform magnetic field. So these are some properties of lines of force. आता आपण लाईन्स ऑफ फोर्सच्या काही प्रॉपर्टीज बघितल्या. आता या ठिकाणी आपण काय पाहणार आहोत. पॅटर्न ऑफ लाईन्स ऑफ फोर्स. म्हणजे आपण पाहिलं बार याच्या आधीच्या स्लाइडमध्ये आपण काय पाहिलं की एक बार मॅग्नेट होता त्याच्या मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स कशा होत्या ते पाहिलं. आता इकडे काय पाहतोय बघा डावीकडची जी आकृती आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक स्पेरिकल मॅग्नेट दिसतोय. सो दॅट फिगर शोज लाईन्स ऑफ फोर्स ड्यू टू स्पेरिकल मॅग्नेट. आणि उजवीकडची आकृती काय दाखवते की त्या आकृतीत आपण दोन सारखे पोल एकमेकांजवळ आणलेले आहेत. So lines of force form when like poles of two magnets face each other. आपल्याला माहिती आहे की दोन like poles रिपेल करतात. सो त्यामुळे त्यांच्या लाईन्स ऑफ फोर्सेस सुद्धा बघा त्या एकमेकांच्यात मर्ज झालेल्या नाहीत, त्या एकमेकांपासून दूर जात आहेत. सो द रिपल्शन कॅन बी सीन इन दिस डायग्राम ड्यू टू द like poles facing each other. Now we'll go toward one more concept, neutral points. आपण आता एका नवीन कन्सेप्ट कडे जाऊया. न्यूट्रल पॉइंट्स. A neutral point is the point at which the resultant of a magnetic field due to any two magnet is zero. आपल्याला खालची आकृती ही मागच्या स्लाइड मधली आकृती वाटते ना. हो अगदी बरोबर, तीच आकृती आहे ही. इथे काय दिसतंय आपल्याला दोन्ही एन पोल हे एकमेकांकडे आहेत. त्यावेळी आपण मगाशी पाहिल्याप्रमाणे त्याच्या ज्या काही लाईन्स ऑफ फोर्सेस आहेत त्या एकमेकांपासून बाजूला जात आहेत. तर न्यूट्रल पॉईंट म्हणजे नक्की काय. तर न्यूट्रल पॉईंट म्हणजे जेव्हा दोन पोल एका ठिकाणी येतील तेव्हा त्या दोन पोलच्या फील्डची रिझल्टंट फील्ड जी काही रिझल्टंट फील्ड असेल ती फील्ड जर झिरो झाली तर तो पॉईंट
न्यूट्रल पॉईंट असा समजला जातो. या आकृतीमध्ये मध्ये एक्स किंवा गुणिले असं एक चिन्ह दिसतंय, तर तो जो काही पॉईंट आहे तो न्यूट्रल पॉईंट आहे. न्यूट्रल पॉईंट आणखीन कसा डिफाईन करू शकतो आपण? न्यूट्रल पॉईंट इज द पॉईंट वेअर मॅग्नेटिक निडल डज नॉट शो एनी पर्टिक्युलर डिरेक्शन. म्हणजे असा पॉईंट की जिथे मॅग्नेटिक निडल कोणत्याही एका डिरेक्शनला सेट नाही होत, म्हणजे तिथे ती नॉर्थ साऊथ डिरेक्शन नाही दाखवत, असा पॉईंट ज्याला आपण न्यूट्रल पॉईंट असं म्हणतो. ही खूप महत्त्वाची कन्सेप्ट आहे. याचे खूप जास्ती ॲप्लिकेशन्स आहेत की जे आपल्याला नंतर पाहता येतील. आता याच्या आपण दोन वेगवेगळ्या केसेस पाहूयात. या फिगरमध्ये आपल्याला काय दिसतंय? एक बार मॅग्नेट आहे की ज्याच्या भोवती खूप साऱ्या मॅग्नेटिक लाईन्स आहेत आणि 2 एक्स असं काहीतरी दिसतंय, एक नॉर्थ एक साऊथ. सो दिस फिगर इलुस्ट्रेट्स नल पॉइंट्स बाय द लेटर एक्स व्हेन एन पोल पॉइंट साऊथ. म्हणजे काय? एक बार मॅग्नेट आहे, त्याचा नॉर्थ जो पोल आहे तो साऊथ डिरेक्शनला आपण ठेवलेला आहे आणि एस हा जो पोल आहे तो नॉर्थ डिरेक्शनला ठेवलेला आहे. तेव्हा या पोलमुळे आणि अर्थची मॅग्नेटिक फील्ड या दोन्हीचं जे काही कॉम्बिनेशन होईल त्याचा रिझल्टंट कुठे 0 असेल तर ते आपण एक्स या लेटरने दाखवलेलं आहे. 2 ठिकाणी आपल्याला ते एक्स हे लेटर दिसते, ते दोन्ही पॉईंट्स हे न्यूट्रल पॉईंट्स आहेत. सो वेन वी कीप ए मॅग्नेट by pointing its north pole to the south and south pole to the north at a magnetic meridian, we will get 2 neutral points which we have shown by letter X. आता magnetic meridian म्हणजे काय आलं? Magnetic meridian is a conceptual line or a virtual line connecting magnetic south pole and magnetic north pole of the earth. So this is वन मोर स्पेशल केस ऑफ अ न्यूट्रल पॉईंट. म्हणजे जेव्हा आपण मॅग्नेटिक मेरिडियन जवळ एखादा बार मॅग्नेट असा ठेवला आहे की त्याचा नॉर्थ पोल हा साऊथकडे आहे आणि साऊथ पोल हा पृथ्वीच्या नॉर्थ पोलकडे आहे, तेव्हा जे काही न्यूट्रल पॉईंट्स मिळतील किंवा जी काही रिझल्टंट मॅग्नेटिक फील्ड असेल ती या आकृतीत दाखवल्याप्रमाणे असेल. आता अजून एक पाहूया. याच्यात काय केलंय तर नॉर्थ पोल हा नॉर्थकडे आणि साऊथ पोल हा साऊथ दिशेकडे असा पॉईंट करून ठेवल्यावरती आपल्याला पुन्हा 2 न्यूट्रल पॉईंट्स मिळतील. या आधीच्या स्लाइडमध्ये हे बरोबर अगदी उलटं होतं, तेव्हा आपल्याला व्हर्टिकली मिळाले होते 2 न्यूट्रल पॉईंट्स, पण आता हॉरिझॉन्टली 2 न्यूट्रल पॉईंट्स मिळतात. बघा, 2 मॅग्नेटच्या 2 बाजूला आपल्याला एक्स अशी खूण दिसते किंवा गुणिले अशी खूण दिसते. दीज आर 2 न्यूट्रल पॉईंट्स. So this figure illustrates null points or a neutral points by letter X when n pole points north. Null point आणि neutral point हे दोन्ही सेमच आहेत. त्या गोष्टीला null point किंवा neutral point अशी 2 नावं आहेत. सो त्याच्यात कन्फ्यूज नका हो की null point काय आणि neutral point काय. These two are same things. So this figure illustrates null points by letter X when n pole points north. सो आपण आजच्या लेक्चरमध्ये बरंच काही पाहिलं. मॅग्नेट्स म्हणजे काय पाहिलं, मॅग्नेटच्या प्रॉपर्टीज पाहिल्या, मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स पाहिलं, फेरोमॅग्नेटिक सबस्टन्स, पॅरामॅग्नेटिक सबस्टन्स, डायमॅग्नेटिक सबस्टन्स असं पाहिलं. न्यूट्रल पॉईंट ही कन्सेप्ट पाहिली. सो गो थ्रू ऑल दीज कन्सेप्ट. फॉर टुडे वी विल स्टॉप हिअर. थँक्यू.